नमस्कार मित्रांनो, ओनली मराठी या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो। आजचा आपला विषय आहे सर्दी। विविध कारणांनी सर्दी होत असते आणि या सर्दीमुळे कधी कधी नाक इतके वाहायला लागते की ते थांबतच नाही। तर या वाहत्या नाकासाठी आणि त्यामुळे येणाऱ्या शिंका इत्यादीसाठी आज आपण उपचार घेऊन आलेलो आहोत। एक घरगुती उपाय आपल्याकडे आहे। हा उपाय तुम्हाला इतर कोणत्याही यूट्यूब चॅनलवर सापडणार नाही ही आम्हाला खात्री आहे। मात्र हा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी माझी आपल्या सर्वांना एक विनंती आहे की जर आपण आमच्या ओनली मराठी या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राइब केलेलं नसेल तर कृपया सबस्क्राइब करा। मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राइब केल्याने आम्हाला नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ बनवण्यास मदत आणि प्रोत्साहन मिळत असते। चला तर मग अधिक वेळ न दवडता आजच्या आपल्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया। ज्यांना वाहत्या नाकाचा त्रास असेल किंवा शिंका वगैरे येत असतील त्यांनी हा उपाय करायचा आहे। मात्र त्यापूर्वी एक सूचना, ज्यांना श्वसनासंबंधी काही विकार असतील, आजार असतील किंवा ॲलर्जी असेल त्यांनी वैद्यकीय सल्ला घेऊनच आम्ही सांगितला हा उपाय करावा ही आपल्या सर्वांना विनंती आहे। चला तर मग थेट करूया आजचा हा उपाय। तर मित्रांनो, वाहणारं नाक, सर्दीमुळे वाहणारं नाक आणि त्यामुळे येणाऱ्या शिंका यासाठीचा हा व्हिडिओ आहे। आणि हा उपाय करण्यासाठी आपल्याला लागणार आहे थोडासा कापूस। आम्ही कापूस घेतलाय, इतके कापसाची आवश्यकता नाही, मी यातला जरासा कापूस घेतो। एक वात तयार होईल, आपण जी दिव्याला वात तयार करतो तेवढी वात तयार होईल एवढाच फक्त कापूस आपण घ्यायचा आहे। त्या कापसामध्ये जर त्याचं बी असेल, हे पहा, हे इथं याचं हे बी आहे, तर ते आपण काढून टाकायचं आहे। ठीक आहे, याची काही आपल्याला आवश्यकता नाही। हा निव्वळ कापूस उरलाय आणि याची आता आपण वात तयार करून घेऊया। दिव्यासाठी किंवा समईसाठी आपण जशी वात तयार करतो तशी वात आपण तयार करायची। हे पहा, ही वात तयार झाली। आता माचीस घ्या आणि त्या वातेला आपल्याला पेटवायचंय। हे विझून टाकूया। हा, हे पहा, ही वात अशी पेटलेली आहे। अशा प्रकारे आपण ती पेटवायची। पेटून झाल्यानंतर यातून जो धूर निघतोय हा धूर आपल्या या शिंकांवर औषधाचं काम करणार आहे। तर आपण काय करायचंय, आपल्या नाकामध्ये हा धूर ओढायचा आहे आतमध्ये श्वासामार्गे। तुम्हाला दिसत असेल, हे बघा। तर असं आपण अर्धा ते 1 मिनिटभर हा वास आपण घ्यायचा आहे। तर असा हा वास घेतल्यानंतर तुम्हाला जाणवेल की अगदी 5 मिनिटात, फक्त 5 मिनिटांमध्ये तुमच्या शिंका कमी येतील किंवा पूर्णपणे थांबून जातील। दुसरी गोष्ट म्हणजे अगदी अर्ध्या तासामध्ये तुमचं जे वाहणारं नाक आहे हे सुद्धा वाहन बंद होऊन जाईल, थांबून जाईल। तर असा हा उपाय आहे, हा उपाय नक्की करा। हा, मात्र एक सूचना आहे, लहान मुलांना, जे 10 ते 12 वर्षाच्या आतली जी मुलं आहेत त्यांना मात्र त्यांच्यासाठी हा उपाय नाही आहे। त्यांचं नाक हे फार सेन्सिटिव्ह असतं। मित्रांनो, या ज्या शिंका थांबल्या यामागचं वैज्ञानिक कारण असं आहे की शिंकांमुळे आणि वाहणाऱ्या नाकामुळे आपल्या नाकाच्या आतील जो पडदा असतो, त्याची जी स्किन आहे, त्वचा आहे, ही अतिशय सेन्सिटिव्ह म्हणजे संवेदनशील बनलेली असते। आणि त्यामुळेच ज्यावेळी आपण हा धूर घेतो तर हा धूर घेतल्यानंतर ह्या त्वचेचा जो सेन्सिटिव्हनेस आहे, जी संवेदनशीलता आहे, तर ह्या ज्या संवेदना आहेत त्या कमी होतात। सेन्सिटिव्हनेस जो आहे तो कमी होतो आणि परिणामी शिंका येणं बंद होतं आणि वाहतं नाक सुद्धा थांबतं। सांगायचा उद्देश असा की या कापसातून निघणारा जो धूर आहे याच्यामुळे कोणत्याही प्रकारचे साईड इफेक्ट्स, दुष्परिणाम होणार नाहीत। मात्र ज्यांना श्वसनाचे विकार आहेत किंवा ॲलर्जी आहे त्या लोकांनी मात्र वैद्यकीय सल्ला घ्या, डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि मगच हा प्रयोग तुम्ही करा। तर मित्रांनो, अशा प्रकारे हा प्रयोग तुम्ही करा, हा उपाय करून पहा, तुमचं वाहणारं नाक नक्की थांबेल। तुम्हाला आमचा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा। तुम्हाला जर या प्रयोगातून काही गुण मिळाला असेल, काही तुमची जर सर्दी थांबली असेल तर मला कॉमेंटमध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवाराला, कुटुंबियांना शेअर करा, त्यांनाही ही माहिती समजू देत। आणि आमच्या यूट्यूब चॅनलला, ओनली मराठी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा।
आणि सबस्क्राईबचे शेजारी असणार जे घंटीचं बटन आहे ते सुद्धा दाबा, म्हणजे आम्ही ज्या वेळी अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तयार करू, बनवू, पोस्ट करू त्यावेळी ते तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. मला आशा आहे की तुम्हाला आमचा व्हिडिओ नक्की आवडला असेल. तर याबरोबरच धन्यवाद. थँक्यू.